हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल. ही डॉलची कॅप कशी विणायची ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. ही छोटीशी कॅप जी मी गुलाबाच्या फुलावरती विणलेली आहे ती कशी विणायची ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मॅजिक रिंग बनवायची आणि त्याच्यावरती आपण 15 अर्धे खांब टाकून घेणार आहोत आणि नंतर 3-3 चेनचे 6 सर्कल विणून त्याच्यावरती आपल्याला गुलाबाच्या पाकळ्या पेटल्स विणून घ्यायच्या आहेत. आणि नंतर या कॅपला आपण कसं विणायचं ते पाहूया. हे 15 खांब विणून झाले अर्धे. त्यानंतर मी अटॅच केलं आहे आणि नंतर 3 चेन बनवायचे आणि अटॅच द्यायचा. या सर्कलवरती आपल्याला 6 असे सर्कल विणायचे आहेत छोटे छोटे. हे गुलाबाचं फुलच आहे. फक्त हा एक राऊंड आपण इथे विणलेला आहे. अर्धा खांब आणि त्याच्यानंतर सुईवरती 2 वेळेस वेढा घेऊन लोकर आणि असे 5 खांब आपल्याला विणायचे आहेत. सुरुवातीचा अर्धा आणि नंतरचे 6 या पद्धतीने एका पाकळीमध्ये आपल्याला 6 खांब विणायचे. डॉलच्या डोक्याचं मेजरमेंट घ्यायचं आणि त्यानंतर विणायचं आहे. ही डॉल छोटीच आहे सो तिलाही कॅप परफेक्ट बसते. जर तुमची डॉल मोठी असेल तर तुम्ही गुलाबाची जी आपण पेटल्स विणले होते ते 7 किंवा 8 विणायचे आणि नंतर आधी मेजरमेंट घेतलेलं आहे त्यानुसार त्या ॲडजस्टनुसार असं विणून घ्यायचं आहे. एक राऊंड पूर्ण झाल्यानंतर स्लिप स्टिचने अटॅच करायचं आणि त्याच्यावरती आपल्याला पुन्हा एक राऊंड विणायचा आहे. एका खांबावरती एक खांब अशाच पद्धतीने आपण विणून घेणार आहोत. एका खांबावरती एक खांब या पद्धतीने पूर्ण राऊंड आपण विणून घेणार आहोत. इथे आपण हे 2च राऊंड विणून घेणार आहोत. हे विणून झालेलं आहे. इथे एक फ्लॉवरचा आकार यावा त्यासाठी मी अशा पद्धतीने पॉप स्टिचला जसं आपण विणत होतो त्या पद्धतीने हे बनवलेलं आहे. हे अशा पद्धतीने ही छोटीशी कॅप आपली रेडी झालेली आहे. दिसायलाही किती सुंदर दिसते ते पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर प्रथमच आला असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल थँक्स. भेटूयात पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
बाय.